नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक हे सरणींतू आजी ख्यात साहिती संशोधक डॉक्टर कृष्णानंद कामत हांगेले वळख दितस. ख्यात साहिती संशोधक आणि विज्ञानी जावन आशिल्ले डॉक्टर कृष्णानंद कामतान कन्नड भाषेंतू खूब वैज्ञानिक कृती रचन केला. त्यांनी हव्यासी छायाग्राहक असून वैज्ञानिक छायाग्रहण केला. त्यांनी 29 सप्टेंबर 1934 इसवींतू उत्तर कन्नड जिल्हा होन्नावरांतू जन्मले. लक्ष्मण वासुदेव कामत आणि रमाबाई दंपतीले सुपुत्र डॉक्टर कृष्णानंद कामतान कर्नाटक विश्वविद्यानिलय धारवाडांतू कीट विज्ञानांतू MSc पदवी जोडली. उपरांतू अमेरिकाचे न्यूयॉर्क विश्वविद्यानिलयांतू परिसर आणि अरण्य विज्ञानांतू PhD पदवी जोडली. तांगेले पत्नी डॉक्टर ज्योत्स्ना कामत लेखकी आणि संशोधकी जावन आशिल्लीं. कृष्णानंद कामत आपले PhD पदवी घेतलीले उपरांत भारताक आयलीं. राजस्थानाचे उदयपुर विश्वविद्यानिलयाचे जाबनेर कृषी कॉलेजांतू 3 वर्स प्राध्यापक जावन सेव दिल्या. उपरांत पश्चिम बंगाळाचे प्लासींतू कॉमनवेल्थ इन्स्टिट्यूट ऑफ बायोलॉजिकल कंट्रोल संस्थेंतू शाखा पर्यवेक्षक जावन सेवा दिल्या. 1971 इसवींतू वृत्तीक राजीनामा दिवन वैज्ञानिक छायाग्राहक जावन स्वतंत्र जीवन करचाक लागले. कृष्णानंद कामतान विज्ञान, जनांगीय अध्ययन, कला, परिसर, प्रवास इत्यादी विषयारी खूब लेखन आणि पुस्तक प्रकट केला. बंगदर्शन, प्रेयसिगे पत्रಗಳು, ಮರುಪಯಣ, ಪತ್ರಪರಾಚಿ, ನಾ ರಾಜಸ್ಥಾನದಲ್ಲಿ, ಕಲೆ ಕಾವಿಕಲೆ, ಅಕ್ಷತ, ಇರುವೆಯ ಇರುವು, ಕಾಗೆಯ ಕಾಯಕ, ಪ್ರವಾಸಿಯ ಪ್ರಬಂಧಗಳು, ಭಗ್ನ ಸ್ವಪ್ನ, ಕೊಂಕಣ್ಯಾಲಿ काविकला, द टाइमलेस थिएटर इत्यादी त्यांनी प्रकट केलेले प्रमुख कृतियो. 1974 इसवींतू कर्नाटक साहित्य अकादमीचे शिष्यवेतन घेऊन 1 वर्स मध्य प्रदेशांतू गिरिवासी जनांगाचे अध्ययन करून कालरंग, बस्तर प्रवास, मध्य प्रदेशದ ಮಡಿಲಲ್ಲಿ ह्या 3 पुस्तक प्रकट केला. प्राणी प्रपंच, पशु पक्षी प्रपंच, कीट जगತ್ತು, सस्य प्रपंच, सस्य परिसर, ಪ್ರಾಣಿ ಪರಿಸರ, ಸರ್ಪ ಸಂಕುಲ, ನಾನು ಅಮೆರಿಕೆಗೆ ಹೋಗಿದ್ದೆ इत्यादी परिसर, प्राणी आणि सस्य विज्ञानांची कृती प्रकट केला. कृष्णानंद कामताले ನಾನು ಅಮೆರಿಕೆಗೆ ಹೋಗಿದ್ದೆ, प्राणी परिसर आणि बस्तर प्रवास कथे ह्या 3 कृतीक राज्य साहित्य अकादमी प्रशस्ती लाभला. 1994 इसवींतू गौरीश कायकिनी प्रतिष्ठान प्रशस्ती, TMA पै प्रतिष्ठान विशेष पुरस्कार लाभला. त्यांनी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या 9वे साहित्य संमेलनाचो अध्यक्ष जावन आशिल्लीं. तांगेले थोडे कृती बेंगळूर आणि कर्नाटक विश्वविद्यानिलयाचे पठ्यपुस्तक जाल्लीं. कृष्णानंद कामत 20 फेब्रुवारी 2002 इसवींतू देवादीन जाल्लीं. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन डॉक्टर कृष्णानंद कामत हांगेले आठव करता ती. नमस्कार.